नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही इतिहासामध्ये अश्मयुगीन मानव शिकलेले असाल. त्या पाठामध्ये अश्मयुगातील मानव विविध प्रकारचे हत्यारे दगडांचा उपयोग करून तयार करत होता. अश्मयुगीन काळापासून तर आजपर्यंत मानवाने नैसर्गिक संसाधनांचा वापर करून आपल्या दैनंदिन गरजा पूर्ण केलेल्या आहेत. हवा, पाणी, मृदा, वन, त्याला जंगले सुद्धा म्हणतो, अशा विविध प्रकारचे नैसर्गिक संसाधनांचा आपण वापर करत असतो आणि आपल्या गरजा पूर्ण करत असतो. आता या नैसर्गिक संसाधनांचे गुणधर्म काय आहेत, ज्याच्यामुळे ते आपल्याला उपयोगी पडतात, ते आपण या पाठाच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर आज आपण पाठ क्रमांक 3 नैसर्गिक संसाधनांचे गुणधर्म या पाठाविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पाहणार आहोत.